नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये। तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग 11 विषय इंग्रजी, तेथील 1.4 पिलर्स ऑफ डेमोक्रेसी या पाठातील ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी A4। चला तर मग सुरुवात करूयात। ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज A4 मधील पहिली ॲक्टिव्हिटी आहे गो थ्रू द स्टेटमेंट टेकन फ्रॉम द टेक्स्ट, की या टेक्स्टमधून या पाठामधून एक स्टेटमेंट एक विधान घेतलेलं आहे ते आपल्याला पहिले वाचायचं आहे। आणि ते विधान आहे, ते स्टेटमेंट आहे, द सोशल डेमोक्रेसी मीन्स अ वे ऑफ लाईफ विच रिकग्नायझेस लिबर्टी इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी। तर या स्टेटमेंटमध्ये द सोशल डेमोक्रेसी मीन्स, इथपर्यंत जे वाक्य आहे आणि त्याच्यानंतरचं जे वाक्य आहे अ वे ऑफ लाईफ विच रिकग्नायझेस लिबर्टी इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी, तर या अ वे ऑफ लाईफ विच रिकग्नायझेस लिबर्टी इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी याखाली अंडरलाईन केलेली आहे। आणि खाली काय दिलेलं आहे बघा, द अंडरलाईन पार्ट ऑफ द स्टेटमेंट प्रोव्हाइड अस सम फॅक्ट ऑर इन्फॉर्मेशन अबाउट सोशल डेमोक्रेसी, की त्यांचं म्हणणं आहे की हा जो अंडरलाईन केलेला पार्ट आहे या विधानाचा, हा पार्ट आपल्याला डेमोक्रेसीबद्दल, लोकशाहीबद्दल काहीतरी महत्त्वाच्या जे काही वस्तुस्थिती आहे किंवा माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करते, पुरवते। द रिमेनिंग पार्ट, रिमेनिंग पार्ट म्हणजे ज्याच्याखाली अंडरलाईन आपण केलेली नाही आहे, तर तो पार्ट, द रिमेनिंग पार्ट ऑर द सेंटेन्स विच इज नॉट अंडरलाईन कॅन बी कन्व्हर्टेड इन टू WH क्वेश्चन, म्हणजे ज्याखाली अंडरलाईन आता केलेली नाही तो उर्वरित पार्ट त्याचा आपल्याला WH क्वेश्चन तयार करता येतो। मग असा WH क्वेश्चन तयार करायचा असला तर कशा पद्धतीने तयार होईल बघा, या वरील विधानाचा WH क्वेश्चन अशा पद्धतीने तयार होईल, व्हॉट डज सोशल डेमोक्रेसी मीन। बघा क्वेश्चन पुन्हा वाचतो, व्हॉट डज सोशल डेमोक्रेसी मीन। आता उत्तर हे वर दिलेल्या विधानामध्येच आहे, द सोशल डेमोक्रेसी मीन्स अ वे ऑफ लाईफ विच रिकग्नायझेस लिबर्टी इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी। बघा या प्रश्नाचं उत्तरसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे। नाऊ गो थ्रू द अंडरलाईन पार्ट ऑफ द स्टेटमेंट ऑर सेंटेन्सेस गिवन बिलो अँड चेंज देम इन टू क्वेश्चन्स बाय युझिंग द ॲप्रोप्रिएट WH फॉर्म्स, की आता अशाच पद्धतीनं आपल्याला खाली काही स्टेटमेंट देण्यात आलेले आहेत, त्या स्टेटमेंटमध्ये स्टेटमेंटचा काही भाग हा अंडरलाईन केलेला आहे, तर अंडरलाईन केलेला भाग हा प्रश्नाचं उत्तर यावा अशा पद्धतीनं आपल्याला WH क्वेश्चन्स तयार करायचे आहेत। तर त्यासाठी आपण पहिलं स्टेटमेंट वाचूयात आणि कशाखाली अंडरलाईन केलेली आहे ते सुद्धा पाहूयात। तर जे पहिलं स्टेटमेंट आहे ते आहे, इन पॉलिटिक्स वी विल बी रिकग्नायझिंग द प्रिन्सिपल ऑफ वन मॅन वन वोट अँड वन वोट वन व्हॅल्यू। तर या स्टेटमेंटमध्ये वन मॅन वन वोट याखाली अंडरलाईन आहे, आणि त्याचबरोबर याच वाक्यामध्ये दुसऱ्या एका स्टेटमेंटखाली अंडरलाईन आहे त्या पार्टमध्ये, तर ते आहे वन वोट वन व्हॅल्यू। मग आता हे दोन उत्तरं येतील अशा पद्धतीचा आपल्याला आता प्रश्न तयार करायचा आहे। बघा स्टेटमेंट आपण पुन्हा वाचू, इन पॉलिटिक्स वी विल रिकग्नायझिंग द प्रिन्सिपल ऑफ, आता पॉलिटिक्समध्ये आपल्याला प्रिन्सिपल रिकग्नाईज करायचं, ओळखायचं आहे किंवा ओळख निर्माण करायचे प्रिन्सिपलची तत्वांची, तर ते कोणकोणते आहेत, तर ते आहेत वन मॅन वन वोट अँड वन वोट वन व्हॅल्यू। बघा मी ज्या अर्थी या ठिकाणी म्हटलं की ते कोणकोणते आहेत, इथूनच प्रश्न तयार झाला, म्हणजे आपल्याला प्रश्न लिहिता येईल, विच प्रिन्सिपल्स विल वी बी रिकग्नायझिंग पॉलिटिक्स।
आता याचं उत्तर आपल्याला अशा पद्धतीने लिहिता येईल, म्हणजे हे वर दिलेलं स्टेटमेंट हेच ते उत्तर राहील. इन पॉलिटिक्स वी विल बी रिकग्नायझिंग द प्रिन्सिपल ऑफ वन मॅन वन वोट अँड वन वोट वन व्हॅल्यू. आता दुसरं स्टेटमेंट बघूयात आपण. द पॉलिटिकली माइंडेड इंडियन्स प्रिफर्ड द एक्सप्रेशन द इंडियन नेशन. आता या वाक्यामध्ये द इंडियन नेशन खाली अंडरलाईन केलेलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की द इंडियन नेशन अशा पद्धतीचं उत्तर आलं पाहिजे, असा प्रश्न आपल्याला तयार करायचा आहे. मग आपण तो प्रश्न तयार करू. तर प्रश्न असा तयार होईल, विच एक्सप्रेशन डीड द पॉलिटिकली माइंडेड इंडियन्स प्रेफर. आणि उत्तर वरचं स्टेटमेंट असेल, द पॉलिटिकली माइंडेड इंडियन्स प्रेफर्ड द एक्सप्रेशन द इंडियन नेशन. तिसरं एक स्टेटमेंट आहे याच्यामध्ये, फ्रॅटर्निटी मीन्स अ सेन्स ऑफ कॉमन ब्रदरहूड ऑफ ऑल इंडियन्स. आणि या वाक्यामध्ये सेन्स ऑफ कॉमन ब्रदरहूड ऑफ ऑल इंडियन्स या खाली अंडरलाईन केलेलं आहे. आणि आता आपल्याला याचा प्रश्न तयार करायचा आहे. तर प्रश्न अशा पद्धतीने तयार होईल, व्हॉट डज फ्रॅटर्निटी मीन. व्हॉट डज फ्रॅटर्निटी मीन. आणि याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल, फ्रॅटर्निटी मीन्स अ सेन्स ऑफ कॉमन ब्रदरहूड ऑफ ऑल इंडियन्स. तर अशा पद्धतीने आपण काही WH क्वेश्चन्स तयार केली, आपल्याला वाक्य देण्यात आली, ते वाक्याखाली अंडरलाईन केलेलं होतं त्याच्या काही पार्टमध्ये, आणि तेच उत्तर यावं अशा पद्धतीचा WH क्वेश्चन आपल्याला तयार करायचा होता, ते आपण तयार केलेलं आहे. यानंतरचा पार्ट आहे प्रेपोजिशन्स. प्रेपोजिशन्सला मराठीमध्ये म्हणतात शब्दयोगी अव्यय. आता हे प्रेपोजिशन्स काय आहेत, कोणकोणत्या प्रेपोजिशन्सवर आपल्याला भर द्यायचा आहे, आणि या टेक्स्टमध्ये कोणकोणती प्रेपोजिशन्सवर तयारी करण्यास तुम्हाला सांगितलेलं आहे ते आपण बघूयात. प्रेपोजिशन्स आर वर्ड्स गव्हर्निंग अँड युजली प्रिसिडिंग अ नाऊन ऑर प्रोनाऊन. की प्रेपोजिशन्स अशा पद्धतीचे शब्द असतात जे एखाद्या नाऊनच्या किंवा प्रोनाऊनच्या अगोदर येतात, अँड एक्सप्रेसिंग अ रिलेशन टू अनादर वर्ड ऑर इलिमेंट. की दुसरा एखादा जो शब्द आहे किंवा दुसरा एखादा जो घटक आहे त्या घटकासोबत संबंध दर्शवण्याचा ते प्रयत्न करतात किंवा तसं व्यक्त करतात. दीज वर्ड्स एक्सप्रेस रिलेशनशिप इन स्पेस अँड टाईम. की एखादी जागा किंवा वेळ काळ याबद्दल ते सांगत असतात, ॲज वेल ॲज अदर मोर ॲबस्ट्रॅक्ट रिलेशनशिप. त्याचबरोबर काही ज्या गुड रिलेशनशिप आहेत, जसे काही संबंध आहेत त्यांचे, फॉर एक्झाम्पल काही कॉज हे कारण असेल, काही पर्पज हेतू असेल, पोझिशन असेल किंवा एक्सेप्शन असेल, आणि बऱ्याचशा गोष्टींबद्दल ते सांगत असतात. आता आणखी काय माहिती दिलेली बघूयात. प्रिपोजिशन्स आर डिफिकल्ट टू यूज करेक्टली. की एकदम योग्यरित्या प्रिपोजिशन वापरणे हे कठीण असते. अ स्मॉल नंबर ऑफ वर्ड्स कवर अ व्हेरी वाईड रेंज ऑफ कॉन्क्रीट अँड ॲबस्ट्रॅक्ट मिनिंग्स. एक छोटे छोटे शब्द असतात जे ज्याला आपण मूर्त म्हणतो किंवा गूढ अशा मिनिंगचे जे शब्द आहे ते कवर करत असतात, अँड द डिफरन्स बिटवीन देम आर नॉट ऑलवेज व्हेरी क्लिअर ऑर सिस्टमॅटिक. की बऱ्याच वेळेस त्यांच्यामधला जो फरक असतो तो स्पष्ट नसतो किंवा सिस्टमॅटिक नसतो. ऑल्सो वन लँग्वेज डज नॉट ऑलवेज यूज द सेम प्रिपोजिशन ॲज अनादर टू एक्सप्रेस अ पर्टिक्युलर मिनिंग. की एखाद्या शब्दाचा एक विशिष्ट मिनिंग सांगण्यासाठी एखाद्या भाषेमध्ये जर एक प्रिपोजिशन वापरलेलं असेल तर दुसऱ्या भाषेमध्ये तेच प्रिपोजिशन वापरतील, हे ज्याला आपण म्हणू शकतो की असं होत नाही किंवा असं शक्य नाही. बऱ्याच वेळेस सारखे वापरलं तर बऱ्याच वेळेस डिफरन्स वापरावं लागतं. याचा रेफरन्स आहे ऑक्सफोर्ड इंग्लिश ग्रामरमधून. लेट्स लर्न सम एक्झाम्पल्स. आता काही एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी बघूयात. ॲट
ॲट हे प्रिपोजिशन पाहतो. तर ॲट हे प्रिपोजिशन प्लेस आणि मुवमेंटसाठी वापरलं जातं. प्लेस म्हणजे एखादं स्थळ, जागा, आणि मुवमेंट म्हणजे हालचालीसाठी. आता खाली दिलं बघा, इट इज ऑफन यूज टू टॉक अबाउट वेअर समथिंग हॅपन्स, की एखादी गोष्ट कुठे घडली त्यासाठी ॲट हे प्रिपोजिशन वापरतात. म्हणजे कुठे घडली म्हणजे काय, कुठे याचा अर्थ की कोणत्या ठिकाणी, कोणत्या एरियामध्ये, कोणत्या स्पॉटवर, कोणत्या साईटवर, हे दर्शवण्यासाठी ॲट या प्रिपोजिशनचा वापर करतात. एक्झाम्पल घेऊयात आपण याचं, की आय मेट हेमंत ॲट द कॉलेज लायब्ररी. बघा, या ठिकाणी द कॉलेज लायब्ररी या प्लेसबद्दल आपण ॲट या प्रिपोजिशनच्या माध्यमातून पाहू शकतो किंवा ती दर्शवली जाते. दुसरे उदाहरण आहे, स्टुडंट्स डिसाइडेड टू गॅदर ॲट द क्रिकेट स्टेडियम. आता ॲट द क्रिकेट स्टेडियम, आता ही घटना कुठं घडली किंवा विद्यार्थी कुठं जमा झाले, तर ते क्रिकेट स्टेडियममध्ये जमा झाले. तर यासाठी ॲट हे प्रिपोजिशन या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि खाली दिलेलं आहे, ॲट इज ऑफन यूज्ड विथ वर्ड्स फॉर थिंग्स पीपल डू, की लोक ज्या गोष्टी करतात तर त्या शब्दांसोबत ॲट हे पुष्कळदा वापरलं जातं. ऑर प्लेसेस वेअर दे डू देम, किंवा ज्या ठिकाणी या गोष्टी ते करतात त्या गोष्टींसाठी ॲट हे प्रिपोजिशन वापरलं जातं. सेकंड इन्फॉर्मेशन, किंवा आपण ज्याला आपण उदाहरण म्हणू ते आपण या ठिकाणी पाहू, वी डिसाइडेड टू एक्सचेंज लर्निंग मटेरियल ॲट द गुड लक रेस्टॉरंट. की आता लर्निंग मटेरियल त्यांनी कुठे एक्सचेंज केलं, तर ॲट द गुड लक रेस्टॉरंट. त्यानंतर एक उदाहरण आहे, आय गेव द टॉक ॲट न्यू इंग्लिश ज्युनियर कॉलेज. या ठिकाणी बघ, प्लेस दर्शवलेलं, ठिकाण दर्शवलेलं आहे. ॲट इज यूज्ड विथ द नेम्स ऑफ स्मॉल प्लेसेस अँड नॉट विथ बिग प्लेसेस, की ॲट हे छोट्या छोट्या जागांच्या नावांच्या अगोदर वापरलं जातं किंवा त्याच्यासोबत वापरलं जातं. मोठ्या जागांच्या संदर्भात हे वापरलं जात नाही. आता बघा, एक उदाहरण बघू आपण, राजू रेंटेड अ हाऊस ॲट शिवाजीनगर इन पुणे. बघा, ॲट शिवाजीनगर कुठे, तर शिवाजीनगरला, ॲट शिवाजीनगर इन पुणे, पुण्यामध्ये. आता पुण्याच्या अगोदर ॲट वापरलेलं नाही, तर शिवाजीनगरचं, जसं आपण वर सांगितलं की स्मॉल प्लेसेससाठी, बिग प्लेसेससाठी नाही वापरलं, त्या ठिकाणी इन आलेलं आहे. खाली कंसामध्ये सुद्धा असं दिलं आहे, राजू रेंटेड हाऊस इन पुणे अँड नॉट ॲट पुणे. बघा, राजूने जे घर म्हणजे रेंटेड हाऊस इन पुणे, ते पुण्यामध्ये, ॲट पुणे असं दिलेलं नाही, इन पुणे. ॲट टू टेल द एक्झॅक्ट टाईम, ॲट हे एक्झॅक्ट टाईम दर्शवण्यासाठी वापरलं जातं. आता कसं वापरलं जातं ते आपण उदाहरणांच्या माध्यमातून पाहूयात. उदाहरण दिले, माय कॉलेज स्टार्ट्स ॲट 7:30 AM, की माझं कॉलेज कधी चालू होतं, ॲट 7:30 AM, की सकाळी 7:30 चालू होतं, एक्झॅक्ट टाईम. नंतरचं उदाहरण आहे, द गेस्ट्स विल रीच द ऑडिटोरियम ॲट 6:00, की गेस्ट हे ऑडिटोरियमला किती वाजता येणार, तर ॲट 6:00, एक्झॅक्ट टाईम. खाली ॲटबद्दल पुन्हा माहिती दिली, की ॲट इज यूज टू से ॲट दिवाळी, ॲट क्रिसमस, ॲट होली, जसं आपण विविध सणांच्या अगोदर वापरतो, ॲट दिवाळी, ॲट क्रिसमस, ॲट होली. इथं इन न वापरता ॲट वापरतात. आता आपण बघूयात इन हे प्रिपोजिशन, वी यूज इन विथ द नेम्स ऑफ बिग सिटीज, की मोठ्या मोठ्या शहरांच्या अगोदर आपण इन हे प्रिपोजिशन्स वापरतो. वीक्सच्या अगोदर, आठवडे असतील त्यांच्या अगोदर, वेगवेगळे सीझन्स असतील, ऋतू असतील त्यांच्या अगोदर, मंथ म्हणजे महिन्यांच्या अगोदर, इयर्स वर्षांच्या अगोदर, अँड सेंचुरीज आणि शतकांच्या अगोदर आपण काय वापरतो, इन. उदाहरण, इन द मॉर्निंग, इन आफ्टरनून, इन इव्हिनिंग,
पण नाईटमध्ये आपण इन नाईट म्हणत नाही, आपण काय म्हणतो ॲट नाईट, हे लक्षात घेतलं पाहिजे. इनसाईड समथिंग. आता उदाहरण पहा, आय वोक अप अर्ली इन द मॉर्निंग. पहा इन द मॉर्निंग. दुसरं एक उदाहरण, ट्रेकिंग, माउंटेनियरिंग अँड ॲडव्हेंचर कॅम्प्स आर ऑलवेज ऑर्गनाइज्ड इन द समर. या ठिकाणी समर हा एक ऋतू आहे, तर ऋतूच्या अगोदर आपण इन हे प्रिपोजिशन वापरलेलं आहे. नंतर तिसरं एक पाहिलं आपण की सुजाता केप्ट द कीज इन हर पर्स, पर्समध्ये ठेवलं म्हणून इन. आता आपण आणखी एक प्रिपोजिशन आपल्याला दिलेलं आहे, ते आपण बघूयात, ऑन. आता ऑनबद्दल माहिती पाहूया पहिले. इट इज यूज टू स्पेसिफाय डेज अँड डेट्स, की दिवस किंवा तारखा, वार किंवा तारखा. इंडिकेट अ डिवाइस ऑर मशीन, की एखादं उपकरण किंवा मशीन, जसं फोन किंवा कम्प्युटर, हे दर्शवण्यासाठी ऑन ऑफ पडतात. पार्ट ऑफ बॉडी, शरीराचे जे अवयव आहेत ते. स्टेट ऑफ समथिंग अँड एक्सप्रेस अ सरफेस ऑफ समथिंग, की एखाद्या पदार्थाची अवस्था, स्थिती, किंवा ज्याला आपण सरफेस म्हणतो, ते दर्शवण्यासाठी आपल्याला ऑनचा जो हातभार किंवा त्याचा सहयोग घ्यावा लागतो. बघा उदाहरण, स्टुडंट्स ऑफ अवर कॉलेज वियर व्हाईट युनिफॉर्म ऑन सॅटरडेज. कधी? तर ऑन सॅटरडे, वार दर्शवण्यासाठी वापरला. सेकंड सेंटेन्स आहे, राकेश इज ऑलवेज ऑन द फोन, जसं आपण म्हणलो की डिवाइससाठी वापरलेलं आहे. ही हिट द बॉल ऑन हिज लेफ्ट टो, एक्झॅक्ट ज्याला आपण म्हणू शकतो शरीराचा भाग, पार्ट ऑफ बॉडी दाखवण्यासाठी ऑनचा वापर या ठिकाणी केलेला आहे. द जोकर ऑफ द सर्कस वॉज वियरिंग अ बिग हॅट ऑन हिज हेड, की या ठिकाणी सुद्धा शरीराचा भाग आणि त्याच्यावर सांगितलेलं आहे म्हणून ऑन हिज हेड. नाउ गो थ्रू ऑल द टेक्स्ट अगेन अँड मेक लिस्ट ऑफ व्हेरियस प्रिपोजिशन्स. आता पुन्हा आपल्याला काय करायचं की टेक्स्टमध्ये जायचं, वेगवेगळे जे प्रिपोजिशन्स आहेत तर ते लिहून काढायचे, राईट देअर डेफिनेशन अँड मेक सेंटेन्स ऑफ युअर ओन, की त्यांचे डेफिनेशन लिहायचे, त्यांचे वेगवेगळे सेंटेन्सेस तयार करायचे. हिअर आर सम प्रिपोजिशन्स दॅट विल डेफिनेटली बी ब्रेनस्टॉर्मिंग फॉर यू, की काही प्रिपोजिशन या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत की ज्यांच्यावर तुम्हाला त्याचा अभ्यास करता येईल, त्याचे उदाहरणं लिहिता येईल. तर ते प्रिपोजिशन्स आहेत इन, इन टू, इन साईड, ऑन, ऑन टू, अबोव, ओवर, बिसाइड, बिसाइड्स, फॉर, फ्रॉम, सिन्स, टू, टुवर्ड्स, डाऊन, बिलो, अंडर, बिनीथ, अंडरनीथ, बिटवीन, अमंग, अमंगस्ट, अशी बरीचशी मोठी यादी आहे. तर या प्रिपोजिशन्सचा वापर करून आपल्याला काही वाक्य बनवायची आहेत, ती तुम्ही तयार करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू, थँक्स अ लॉट.